नमस्कार, मी सुप्रिया. मी तुम्हाला आज वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग शिकवणार आहे. स्टार्ट. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 10 वेळा करणार आहोत. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 last one. 1 2 3 4. Next exercise. Start. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. Last one. 1 2 3 4. Relax. Next. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. Relax. Next. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. साईडला ट्रॅव्हल करणार आहोत. प्रॉपर करण्याचा प्रयत्न विथ हँड्स पण करणार आहोत. प्रॉपर करण्याचा प्रयत्न. लेट्स स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Hand change. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Hands change. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Hands change. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Next exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9. Last one. 10. Next. 1 2 साइड बेंडिंग करत आहोत. 3 प्रॉपर करण्याचा प्रयत्न. 4 5 6 7 8 9. कानाच्या वरून घेण्याचा प्रयत्न. लास्ट वन. रिलॅक्स. नेक्स्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नेक्स्ट एक्सरसाइज. प्रॉपर करण्याचा प्रयत्न. 1 2 खाली बेंड नाही व्हायचं. 3 4 5 6 7 8 9. Last one. 10.
रिलॅक्स. ब्रीद इन आणि श्वास तोंडाने सोडत ब्रीद आउट. अगेन ब्रीद इन, ब्रीद आउट, ब्रीद इन, तोंडाने ब्रीद आउट. रिलॅक्स. नेक्स्ट स्ट्रेचिंग करणार आहोत. नेक अप. श्वास घेत अप. खालचा ओठ वरच्या ओठावर. हाताने स्ट्रेचिंग. ब्रीद इन नॉर्मल अँड होल्ड. 1 2 3 4. Then relax. Again neck up. Then hold. Breathing normal. 1 2 3 4 5. Then neck सरळ. Again neck up. खालचा ओठ वरच्या ओठावर. हाताने स्ट्रेचिंग करत होल्ड. 1 2 3 4 5. Then relax. राईट साईडला स्ट्रेच करत नेक होल्ड. देन हळूहळू लेफ्ट साईडला 5 काउंट होल्ड करायचा आहे. देन नेक राईट साईडला. देन लेफ्ट साईडला. हळूहळू करण्याचा प्रयत्न. होल्ड. 5 काउंट होल्ड करणार आहोत. देन रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स. देन ब्रीद इन. तोंडातून ब्रीद आउट. 2 3 4 5. देन रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स. देन टर्न व्हायचे फक्त अप्पर बॉडी. 1 2 3 4 5. देन रिलॅक्स. हातांचं स्ट्रेचिंग करणार आहोत. जेवढं होईल तेवढं स्ट्रेच करण्याचा प्रयत्न. देन उलट्या साईडनी. अगेन सरळ. जेवढं स्ट्रेच होतं तेवढं स्ट्रेच करण्याचा प्रयत्न. अगेन उलट्या साईडनी करण्याचा प्रयत्न. रिलॅक्स. राईट हँडला स्ट्रेच करण्याचा प्रयत्न. अंगठा खाली. 4 बोटांना स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न लेफ्ट हँडनी. देन लेफ्ट हँड. बोटांना ओढण्याचा प्रयत्न. अंगठा आतमधल्या साईडला. देन रिलॅक्स. दोन्ही हात वर खेचायचे. दुसऱ्या हाताने खालच्या बाजूला खेचत अशा स्वरूपात 1 की हाताचा कोपरा वरच्या दिशेने येईल. 2 हळूहळू करायचे एक्सरसाइज जेवढं होईल तेवढं. 3 4 राईट अँड लेफ्ट साईडनी करण्याचा प्रयत्न. 5 साधारण 5 वेळा ही एक्सरसाइज तुम्ही करू शकता. देन रिलॅक्स. Both hands at side. Then turn down. Then hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. One more time. Then turn down and then hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Then slowly relax. Both hands at side. Then hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Then relax. Next दोन्ही पायामध्ये मॅक्झिमम अंतर घ्यायचं. साइड बेंडिंग करणार आहोत. श्वास घ्यायचा. श्वास सोडत खाली.
श्वास घेत वर, श्वास सोडत खाली 1, श्वास घेत, श्वास सोडत खाली, श्वास घेत, श्वास सोडत खाली 2, श्वास घेत, श्वास सोडत खाली 3, श्वास घेत, श्वास सोडत खाली. जेवढं खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेवढं होईल तेवढं. 4, 5. पायातलं अंतर कमी कमी करत रिलॅक्स. नेक्स्ट करणार आहोत हिप रोटेशन. राईट फर्स्ट, देन बॅक, देन लेफ्ट, देन फ्रंट, राईट, बॅक, लेफ्ट, फ्रंट, देन रोटेशन. हिप रोटेशन प्रॉपर करण्याचा प्रयत्न, पुढच्या साईडलाही जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न, राईट अँड लेफ्ट साईडला पण जास्त घेण्याचा प्रयत्न. 5 वेळा. अँटी क्लॉकवाईज, लेफ्ट, बॅक, राईट, फ्रंट. प्रॉपर रोटेशन करण्याचा प्रयत्न 3 ते 5 वेळा करू शकता. जास्तीत जास्त साईडला आणि पुढे घेण्याचा प्रयत्न. देन रिलॅक्स. पायाच्या मागच्या साईडचा स्ट्रेचिंग करणार आहोत. राईट लेग सरळ, बोट स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न, लेफ्ट लेग बेंड करायचा आहे, देन होल्ड, 5 काउंट होल्ड. जास्तीत जास्त बोट स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न, देन लेफ्ट लेग सरळ, लेफ्ट लेगची फिंगर्स, टो फिंगर्स स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न, देन होल्ड, 5 काउंट होल्ड, देन रिलॅक्स. पायाच्या पुढच्या भागाचं स्ट्रेचिंग करणार आहोत. उजवा पाय फोल्ड करून अशा प्रकारे वरच्या दिशेने खेचण्याचा प्रयत्न, होल्ड करायचा आहे 5 काउंट, देन लेफ्ट लेग स्ट्रेच करत होल्ड करायचं आहे. जर समजा तुम्ही बॅलन्स करू शकत नसाल तर भिंतीच्या जवळ उभा राहण्याचा प्रयत्न, स्ट्रेचिंग करायचं आहे, होल्ड करायचं आहे 5 ते 7 काउंट, देन रिलॅक्स. तळपायाची एक्सरसाइज करणार आहोत आपण. पुढे मागे घेण्याचा प्रयत्न पायाला, देन रोटेशन क्लॉकवाईज, देन अँटी क्लॉकवाईज रोटेशन, देन रिलॅक्स. लेफ्ट लेग पुढे मागे घेण्याचा प्रयत्न, देन क्लॉकवाईज रोटेशन, देन अँटी क्लॉकवाईज, देन रिलॅक्स. 10 काउंट सिटअप्स करणार आहोत. अगदी इझी वेनी. हाताची मूवमेंट लक्षात घ्या, त्याने खूप लवकर तुम्ही करू शकाल. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थँक यू.